तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आमच्या मनीषा नागसेन व्लॉग चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आज आम्ही खूप आनंदी आहोत। आज खूप आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी। जे आमचं खूप दिवसाचं स्वप्न होतं, जर पाहायला गेलो तर ती एक माणसाची गरज आहे, पण आज ते आमची पूर्ण झालेली आहे। तर आज त्या वस्तूची आम्ही अनबॉक्सिंग करणार आहे। तर माफ करा आम्हाला की गेले 4 महिने आम्ही मोठा ब्लॉग कुठलाही टाकत नाही आहे। काही अडचणी असल्यामुळे आम्ही टाकू शकत नव्हतो। तर जी वस्तू आज आम्ही आणली त्या वस्तूची आपण अनबॉक्सिंग करूया। अर्थातच तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल, तर चला अनबॉक्सिंग करूया। तर बघा मित्रांनो, हे आहे ते वस्तू। तर चला आपण अनबॉक्सिंग करूया। बघा, ही जे आहे हे मॉनिटर आहे आणि हे जे आहे हे CPU आहे मित्रांनो। तर आपण सुरुवातीला मॉनिटरची अनबॉक्सिंग करूया। याला जरा खाली ठेवू आपण। तर मित्रांनो, आम्ही दसऱ्या दिवशी थोडी वस्तू बाहेर काढली होती आम्ही। त्याच्यामुळे बघा, कीबोर्ड आणि हे स्पीकर आम्ही याच्या आतमध्येच ठेवले होते। तर थोडे साईडला ठेवूया आपण। तर बघा, हा आहे मॉनिटर। मॉनिटर जो आहे मित्रांनो, तो सॅमसंग कंपनीचा आहे। 24 इंचीमध्ये घेतलेला आहे तो। याच्यामध्ये आलेले केबल फालतू इथे बाजूला। हे मॉनिटरचं स्टँड आहे बघा, असं लागतं हे। हाय मित्रांनो, सॅमसंग कंपनीचा 24 इंची। थोडी इकडे तरी। तर मित्रांनो, याची असेंबली करूया। 2 मिनिट साईडला तिकडे। तर हा आहे CPU। मित्रांनो, या CPUची एक विशेषता आहे मित्रांनो, हा मी रेडीमेड नाही घेतलेला आहे। हा मी स्वतः बनवून घेतलेला आहे। म्हणजे याच्या आतमध्ये जे काही फीचर्स आहेत, मी स्वतः माझ्या हाताने म्हणजे जे चॉईस केलेत ते याच्यामध्ये बनवून टाकलेले आहेत। तर एक नंबरचं CPU आहे मित्रांनो। मी तुम्हाला सांगेल याच्यामध्ये मी काय काय टाकायला सांगितलेलं आहे। खूप दिवसांची इच्छा होती मित्रांनो कॉम्प्युटर घेण्याची, पण परिस्थिती थोडी नाजूक असल्यामुळे घेऊ शकत नव्हतो। तर फायनली आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे। अनबॉक्सिंग करताना खरोखर खूप आनंद होतोय। तर बघा, हा आवडल कंपनीचा CPU आहे हा। हे बघा,
बॅक साईड ही. तसं कॅम्प्युटरचं काय एवढं नॉलेज नाही आपल्याला, पण यूट्यूबवरनं माहिती घेऊन चांगल्या पद्धतीनं परचेस केलेलं आहे. तर आपण याला ॲसेंबल करूया, त्यानंतर पुढे बघूया. तर मित्रांनो, आपलं हे सर्व ॲसेंबल झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण याला ऑन करून बघूया. त्याआधी मी तुम्हाला थोडी याची माहिती सांगतो. तर बघा, हा जो CPU आहे याचा 8 GB रॅम आहे, DDR4मध्ये घेतलेला आहे बघा. त्यानंतर i7मध्ये 11 जनरेशन आहे. आणि हा सॅमसंगचा मॉनिटर 24 इंची फुल HD आहे मित्रांनो. हा मी फ्लिपकार्टवरून परचेस केलेला आहे. तर आपण त्याला ऑन करून बघूया. तर बटन ऑन कर. तर CPU ऑन करतो मित्रांनो. खूप आतून एकदम मस्त फिलिंग येते मित्रांनो. खूप म्हणजे एवढा आनंद झाला आहे ना, खूपच. तर बघा, अशा प्रकारे आमचा हा चालू झालेला आहे, बघू शकता. एक नंबर क्लिअरिटी आहे मित्रांनो. तर याच्यासाठी आता डाटा कनेक्ट करायचा आहे. याची माहिती काहीच नाही आम्हाला, पण पूर्ण माहिती मी घेतो यूट्यूबवरनं. तर आता इथून पुढे याच्यावरूनच आपण एडिटिंग वगैरे करणार आहे. तू काय बोल की, माझी मंडळी जरा 2 शब्द बोलणार.
खूप आनंद झाला. ही वस्तू घ्यायसाठी लय दिवसापासून आतुरता लागली होती, पण काही कारणामुळे आमच्याने घेऊन झालंच नाही. पण आज ते वस्तू पूर्ण झाली घ्यायची. खूप खूप आनंद होतो ही वस्तू घेतल्याबद्दल. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर आजपासून आमचं एक नवीन सुरुवात झालेली आहे. तर तुमचं असंच प्रेम आम्हाला मिळू द्या. जेमतेम आपले सबस्क्राईब पण चांगल्या प्रकारे झालेले आहेत. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि इथून पुढे आपले मोठे ब्लॉग नेहमी येत जातील मित्रांनो. तर कमेंटमध्ये सांगा तर तुम्हाला अजून याच्यामध्ये काय आवडलं आहे आणि काय विचारायच्याविषयी. तर मला एकदम फीडबॅक छान वाटला, याचा खूप आनंद होतो आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.